नमस्कार सर, नमस्कार. तुमचं नाव आणि पत्ता सांगा. बाळासाहेब शिवाजीराव डुबन, मुक्काम पोस्ट कोळगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. बरं, काय त्रास व्हायचा तुम्हाला पहिले? त्रास म्हणजे मला खावाटी दुखायची बरं आणि कमरेचा मणका दुखायचा. बरं तर मी म्हणजे तसं नगरला गेलतो. बरं नगरला ते गोळ्या खाल्ल्यानंतर ते मेडिसिन आहे तोपर्यंत बरं वाटायचं. बरं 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 नंतर मग आमच्या मामांनी आता दीडलगड सर आहे मुरटलगड. मा म्हणले इथं बाबुलीला नासाचा आहे खेंग डॉक्टर, बरं आपण तिकडे जाऊ. बरं बरं इथं आल्यानंतर मला पहिल्यांदाच 80% फरक पडला. वा वा, चांगला फरक पडला तुम्हाला. बरं, पहिले म्हणजे तुमचे जे सर्वाइकलचा तुम्हाला पेन होता, खवाट्याचा पेन होता, तो आता किती कमी झाला आहे बरं? कमी म्हणजे मला जाणवतच नाही आता, म्हणजे एकदम क्लिअर झालं. एकदम क्लिअर झाल्यासारखं झालं. हा. ठीक आहे, आता तुमची दुसरी व्हिजिट आहे बरोबर? हा, दुसरी. बरं, आता तुमच्याबरोबर तुमच्या पत्नी पण आलेल्या आहेत. हा, माझी पत्नी तिची त्यात- मुलगी फार म्हणजे अशी सुजायची. हां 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 तिला उठता येत नव्हतं हां आणि बसली हां तर उठताच येत नव्हतं बरं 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 आणि बसायचं म्हणलं तर बसता येत नव्हतं. बरं, आता त्यांना आता पहिल्याच व्हिजिट मध्ये ती आता एकदम ओके झाली. ओके झाले. बरं आता म्हणले यायचं नाही, तुम्ही सांगितल्याप्रमाणे हां हां 3 व्हिजिट करायचे म्हणलं, पूर्ण ट्रीटमेंट करायची. 3 व्हिजिट केल्यानंतर चांगला फरक पडतो. आणि तिला बी नगरला नेलं, बरं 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 पण ते नगरला काय ते तात्पुरते ते मेडिसिन खाल्ल्यानंतर बरं वाटत. बरं, ठीक आहे. समाधानी तुम्ही आपल्या ट्रीटमेंटबद्दल समाधानी आहात का? एकदम समाधानी. ओके, ठीक आहे, तर धन्यवाद, नमस्कार. नमस्कार.